नमस्कार. या सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत कंटेंट लोड करण्याबद्दल. नवीन इरा आणि जुन्या इरामधला सर्वात इफेक्टिव्ह फरक म्हणजे कंटेंटचं लोकेशन. ॲक्च्युली आपल्याला सर्वांना माहिती आहे, जुन्या इरामध्ये कंटेंट आपण सी ड्राईव्हवरतीच त्याच्या मॅन्युअली लोड करून लागायचे. नवीन इरामध्ये आपण हवे त्या ड्राईव्हवरती आपण कंटेंट सेट करू शकता आणि सी ड्राईव्ह आपल्या गरजेनुसार आपण मॅनेज करू शकता. जसं की जुन्या एरियामध्ये आपल्याला सी ड्राईव्ह करायला लागायचा 200 GB 250 GB किंवा 300 GBचा सी ड्राईव्ह ठेवून लागायचा आणि बाकीचा ड्राईव्ह डेटाबेस बॅकअप आणि इतर गोष्टीसाठी ठेवता येतात. यामध्ये आपण सी ड्राईव्ह 50 GBचा पासून ते 100 GB हवा तेवढा ठेवू शकतो आणि सेकंड किंवा थर्ड ड्राईव्ह आपल्या कंटेंटसाठी 200 GB 300 GB काय हवा आहे तसं आपण ठेवू शकतो. ओके, माझ्या केसमध्ये मी कंटेंट ठेवलेले आहेत ई ड्राईव्हवरती, म्हणजे तिसऱ्या ड्राईव्हवरती. इथे ई ड्राईव्हवरती मी एक फोल्डर तयार केलं कंटेंट नावाचं आणि त्यामध्ये माझे सर्व कंटेंटचे फोल्डर ठेवले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे MS-CIT साठी 121 आणि 63 नंबरचे फोल्डर आहे MS-CITच्या कंटेंटसाठी आहेत. हे इथे फोल्डर आपल्याला लोकेट होताना दिसतील आणि बाकीचे कंटेंट्स हे इतर कोर्सेसचे आहेत. ओके, आता ई ड्राईव्हवरती मी कंटेंट ठेवलेले आणि ई ड्राईव्हची जागा 220 GB आहे. त्याचप्रमाणे माझा सी ड्राईव्ह हा 131 GBचा ठेवलेला आहे आणि त्यावरती सुद्धा माझ्या इरा इन्स्टॉल आहे. हे जरा इराबद्दलचं. आता कंटेंट आपण नवीन लोड करायचे का जुने लोड करायचे, आपल्या जर मला प्रश्न असेल तर मी क्लिअर करतो, दोन्हीही कंटेंट 2018 चालतात. अडचण फक्त एवढी आहे की ते कंटेंट भरपूर फ्रॅगमेंट्समध्ये आहेत आणि कदाचित ते 100 GB पेक्षाही जास्त साईज ऑक्युपाय करतात. आणि जर आपण यावर्षी मिळालेले नवीन कंटेंट लोड केले तर ते फक्त 76 GB मध्ये आपल्याला काम करतात. पूर्णचे पूर्ण कंटेंट आहेत. यामध्ये आपल्याला जेवढे कंटेंट लागतात तेवढेच एक्स्ट्रॅक्ट करून MKCL कडून मिळाले. त्यामुळे आपल्याला विनंती की आपण नवीन कंटेंट लोड करावेत, म्हणजे आपल्या हार्ड ड्राईव्हवरची जागा कमी लागेल. आता कंटेंट आपले एक्स्ट्रॅक्ट करून झाले असं आपण समजूया आणि इथे एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्याला ज्यामध्ये आपले कंटेंट असणार आहेत त्या फोल्डरचं नाव कंटेंट असणं हे कंपल्सरी आहे. ओके, आता आपण इरा ELF लॉग इनमध्ये येऊया. लॉग इन केल्यानंतर आपल्याला मॅनेजमेंट या मेन्यूमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथे लोड कंटेंट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बाय डिफॉल्ट जो ॲड्रेस असेल त्याला आपल्याला एडिट करायचा आहे आणि एडिट करून काय करायचं आहे, ती हा जो कंटेंटचा पाथ आहे हा पाथ आपल्याला तिकडे कॉपी करून टाकायचा आहे. हा कॉपी केला मी आणि तिथून पेस्ट केलं आणि आता सेट पाथ करायचं. सेट पाथ केलं, सर्व्हर रिस्टार्ट होईल. आता सर्व्हर रिस्टार्ट होईल याचा अर्थ म्हणजे पूर्ण तुमचं सर्व्हर रिस्टार्ट होणार नाही, फक्त हे जे ॲप्लिकेशन आहे तेवढंच रिस्टार्ट होईल. मी इथे करत नाही, इथे कॅन्सल केलं कारण माझे ऑलरेडी आहेत. ओके, आता हा झाला कंटेंट पाथ सेट. यानंतर तुम्हाला परत एकदा लॉग इन करायला तो प्रॉम्प्ट करेल. परत लॉग इन करायचं आहे, कंटेंटचा पाथ आहे का नाही तो चेक करायचा, असेल तर यस, व्हेरीफाय, ओके. आता पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे कंटेंट अपडेट विषयीचा. इथे कंटेंट अपडेट म्हणून कंटेंट अपडेट अवेलेबल आहेत आणि इथे अप टू डेट आहे. हे ग्रीन आहे म्हणजे ऑल ओके. आता इथे ऑलरेडी आपण केलेलं असल्यामुळे इथे काही नवीन कंटेंट नाही आहेत, पण जर समजा ह्या कोर्सला पाहिलं तर इथे अपडेट्स अवेलेबल आहेत. इथे क्लिक करून आपण डाउनलोड कोर्स कंटेंट आणि डाउनलोड रेफरन्स मटेरियल करू शकतो. बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम फेस होतोय की रेफरन्स मटेरियल नाही, की 8व्या आणि 9व्या सेशनमध्ये रेफरन्स मटेरियल नाही, असं लोकांना प्रॉब्लेम होतो आणि ते असे स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा इकडे तिकडे शेअर होताना दिसत असतील. तर घाबरू नका. सपोर्ट तिकीटमध्ये आपल्याला काय अडचण असेल तर आपण विचारू शकता. हा एक स्क्रीनशॉट मी सपोर्ट तिकीटमधून घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला रेफरन्स मटेरियलसाठी थांबवताना दिसतोय, पण रेफरन्स मटेरियल डाउनलोड कशी करायचे आता आपण पाहू. सर्वात पहिला ऑप्शन म्हणजे इथे कंटेंटमध्ये येऊन इथून कंटेंट अपडेट करून घेणं. हा एक सगळ्यात बेस्ट वे आहे. सर्वांना ही वेबसाईट आठवत असेल, इरा LMS, जिथून आपण इराचं सर्व्हर इन्स्टॉलर आणि एक्सप्लोरर इन्स्टॉलर डाउनलोड केलं होतं. तिथेच वरती इरा QA आणि इरा ब्लॉग असे 2 बटन आहेत. इरा QA ही जी वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचे प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर तुम्ही तुमच्या नावाने इथे पोस्ट करू शकता. आणि हा इरा ब्लॉग आहे तो MKCL द्वारे मॅनेज केला जातो. जे काही तुम्हाला गाईड्स FAQs आहेत इथे ठेवले जातात. इथे एक आर्टिकल आहे 29 जानेवारीचा, हाऊ टू डाउनलोड रेफरन्स मटेरियल फॉर DIY इन MS-CIT कोर्स ऑफलाईन मोडसाठी, आणि दुसरा आहे हाऊ टू डाउनलोड रेफरन्स मटेरियल फॉर इरा 2018. आपण काय करू, या रेफरन्स मटेरियलवरती जाऊ. या रेफरन्स मटेरियलवरती मी आधी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं सर्व काही स्टेप्स दिसत असतील. इथे हेल्थ चेक करणं, कंटेंट चेक करणं,
आणि अपडेट करणं हे तर आता मी तुम्हाला सांगितलेलंच, त्यामुळे मी फास्ट पुढे घेतो. इथे खाली एक लिंक आहे, त्यामध्ये तुम्हाला रेफरन्स मटेरियल डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोड करण्यासाठी एक ऑप्शन आहे, डाउनलोड करायचं आहे. माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड आहे. आता ही फाईल मी ओपन करतो. त्यानंतर इथे एक दाखवल्याप्रमाणे मला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. सर्व फाईल्स कॉपी करायच्या आणि हा जो पाथ आहे हा पाथवरती पेस्ट करायचा. ह्या पाथबद्दल पण मी आपल्याला डिस्क्रिप्शन देतो. मी सर्वात आधी या फाईल्स कॉपी करून घेतो माझ्याकडे. आता ह्या पाथ यामध्ये दाखवल्याप्रमाणे पाथवरती जातोय. आता मी इथे पाथ आहे D: IRA-MP DL RC रिसोर्सेस आणि मटेरियल. ओके, आता ह्याप्रमाणे मी जाऊन पाहतो. ओके, डी ड्राईव्ह उघडला. अरे पण हा IRA-MP फाईल्स मला इथे सापडत नाहीये. काय कारण असेल? तर याचं कारण असं आहे की हे IRA-MP फाईल आपण ज्यावेळेस इन्स्टॉलेशन करत असतो सर्व्हरचं, त्याच वेळेस आपल्याला तो दाखवलेला असतो आणि त्या IRA-MP जो पाथ दिलेला आहे त्या पाथवरती आपल्याला कंटेंट पाथ सेट करत असतो. ओके, तर माझ्या केसमध्ये मी ई ड्राईव्ह दिला होता, त्यामुळे माझा ई पाथ आहे हा आपण आपल्या सर्व्हरवरती कुठे ठेवलेला आहे ते शोधून घ्यावं आणि त्या ठिकाणी टाकायचं आहे. हे डी ड्राईव्ह कॉन्स्टंट नाही आहे, हा IRA-MP फाईल्स हे कॉन्स्टंट आहे. इथे यायचं आहे. इथे DL नावाचं फोल्डर आपल्याला दिसतंय. त्यानंतर इथे RC सुद्धा दिसतंय. त्यानंतर इथे रिसोर्सेस आहे. त्यानंतर इथे रेफरन्स मटेरियल आहे आणि इथे मला ह्या फाईल्स पेस्ट करायच्या आहेत. आता इथे मी ऑलरेडी केले असल्यामुळे ती मला प्रॉम्प्ट करतंय रिप्लेस करायच्या का म्हणून. मी रिप्लेस करून टाकल्या. या सर्व फाईल्स कॉपी झाल्या. ओके, याप्रमाणे तुम्ही रेफरन्स मटेरियल सेट करू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.